किचनमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे फिट आणि पाहणार. आज आपण दिवाळी स्पेशल शंकरपाळी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर यासाठी जे साहित्य घेतलंय तर ते पाहू आपण. तर या ठिकाणी मी जे घेतलेलं आहे, या वाटीच्या मापाने मी घेतलेलं आहे. 2 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे आणि 1 वाटी बारीक रवा चाळून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी जो डालडा आहे किंवा आपण तुपाचं मोहन टाकू शकतो ते पाव वाटी घेतलेलं आहे. तर हे आपल्याला कडकडीत मोहन टाकायचंय छान असं आणि हे मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. या ठिकाणी मी उलटण्याने छान असं हे मिक्स करून घेते, जेणेकरून आपलं जे हे मोहन आहे ते सगळं पूर्ण रव्याला आणि मैद्याला मिक्स झालं पाहिजे, जेणेकरून आपली ही जी शंकरपाळी आहे ती खुसखुशीत होईल. तर या ठिकाणी जे आपण टाकणार आहोत, आता थोडीशी बेकिंग सोडा टाकणार आहोत या ठिकाणी आपण अर्धा चमचा. तर थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे अर्धा चमचा. जास्तही टाकायचं नाही, कारण की आपली बिघडू पण शकते. आणि त्याच ठिकाणी आपण अर्धा चमचा जे टाकणार आहोत, तर मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीसाठी. गोड ठिकाणी आपण मिठाचा वापर केल्यानंतर जरा चव छान लागते. तर हे आपण आता थंड झालेलं आहे मोहन, त्याच्यामुळे मी आता हाताने हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घेते मी व्यवस्थित. जेणेकरून आपलं जे मोहन आहे ते सगळं पूर्ण आपल्या ज्या मिश्रणाला लागल्यानंतर आपली जी शंकरपाळी खुसखुशीत आणि बिस्किटासारखी आपली होऊन जाईल. तर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचंय छान पद्धतीने, जेणेकरून आपलं जे सगळं मिक्स मटेरियल होईल. या ठिकाणी आपण बघायचंय की आपल्याला या ठिकाणी मुटके झालेत, म्हणजे असे मुटका जर बनायला लागला की मग आपण समजून घ्यायचंय आपलं जे मोहन आहे ते व्यवस्थित सगळ्या मिश्रणानं मिक्स झालेलं आहे. त्याच वाटीने मी अर्धी 1 वाटी जी साखर घेतलेली आहे पिठी बारीक करून, तर ती टाकलेली आहे. तर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. साखर सगळ्या ठिकाणी आपल्याला या मिश्रणाला लावून घ्यायची. या ठिकाणीच आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाण्याचा वापरही करू शकता. पण मी दुधाचा वापर करते, जेणेकरून जो कलर आहे तो जास्त छान पांढरट असा येतो. त्याच्यामुळे मी या ठिकाणी दुधाचा वापर केलेला आहे. तर हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं आपल्याला लागेल तसं टाकून गोळा तयार करून घ्यायचा व्यवस्थित असा. बऱ्यापैकी लोकांना ॲक्चुअली प्रॉब्लेम येतात. शंकरपाळी कधी कडक होते, तर कधी म्हणजे अशी खुसखुशीत होत नाही, लेयर्स पडत नाही. तर या पद्धतीने तुम्ही करून बघा. नक्कीच आपली जी शंकरपाळी आहे ना, ती आपली लेयर्स पण पडतील आणि बिस्किटासारखी खुसखुशीत पण होईल आणि तोंडात टाकताच नक्की विरघळेल ॲक्चुअली. तर हे मी पिठाचा गोळा तयार करून घेते. या ठिकाणी जर रवा टाकलेला आहे आपण बारीक, तर त्यासाठी आपल्याला थोडीशी अशी क्रिस्पीनेस येण्यासाठी आपण टाकलेला आहे रवा. तर रवा टाकल्यामुळे अजून छान असे असे रवाळदार असे थोडेसे दिसती आणि मस्तपैकी खुसखुशीत होती. तर आपला हा गोळा तयार झालेला आहे. तर जो गोळा आपल्याला चांगला व्यवस्थित मळून घेऊन 10 ते 15 मिनिटं आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. आणि त्याच नंतर आपल्याला 10 ते 15 मिनिटं झालेत, तर या ठिकाणी मी आपण चपातीला 4 घड्या कशा करतो, तर तशा पद्धतीनेही थोडंसं तेलाचा हात लावून लाटून घ्यायचंय. अ, जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे हे गोल लाटून घ्यायचंय. कारण की जे 4 लेयर्स घेतल्यानंतर आपल्या बरोबर ऑटोमॅटिकली शंकरपाळीला लेयर्स येतात. जशा चपातीला आतून कशा घड्या येतात तशा पद्धतीचंच आपल्याला हे शंकरपाळीचे जे चपाती आहे ती लाटून घ्यायची. आणि जी पोळी लाटणार आहोत, तर ती जाडसरच ठेवायची, जेणेकरून आपल्याला या लेयर्स दिसतील तळल्यानंतर छान अशा आणि खुसखुशीत देखील लागेल. तर या ठिकाणी मी लाटून झालेले आहे, तर मी चौकोन तयार करून घेते याचा पहिल्यांदा. जेणेकरून ज्या साईडच्या कडा व्यवस्थित लाटलेला नाहीये, त्याच्यामुळे ते शेप म्हणजे एकासारख्या सगळ्या होणार नाहीत. तर म्हणून मी काढून घेतलेले आहेत. तर या चाकूने आपल्याला कट करून द्यायचंय. चौकोनी तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला आवडेल तशा पद्धतीच्या कट करू शकता. या ठिकाणी मी चौकोनीच आपल्याला ॲड करते, म्हणजे कट करून घेते छोट्या अशा. आणि त्याचबरोबर ते आपल्याला चौकोन जसे करायचंय, तर ते आपल्या चाकूनी करायचं व्यवस्थित हळू बारीक-बारीक असं छान. तर तुम्ही जे कट करताना ना, एक-एक स्ट्रिप्स पण घेऊन कट करू शकता, एक-एक पट्टी. अदरवाईज तुम्ही सगळे एकत्र कट करू शकता.
असं करायचंय आपल्याला. या ठिकाणी सगळ्या अशा करू पण शकता. अदरवाईज एक एक घेऊन कट करू शकता तुम्ही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. तर मी या कट करून घेते छान अशा. तर चौकोनी कट करून झालेले आहेत आपल्या बऱ्यापैकी आणि एकसारख्या छान अशा दिसतात आपल्या छान. तर हे कट करून झाल्यानंतर आपल्याला जे म्हणजे व्यवस्थित गरम करायचे तेल कढईत छान असं. तर या ठिकाणी मी कट करून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि थोडंसं तेल गरम झालं का बघण्यासाठी म्हणजे मी एक शंकरपाळी टाकून बघितलेली आहे. तर हे झालंय का नाही व्यवस्थित बघायचंय कडक असं. तर आपली ही शंकरपाळी छान अशी तळतीये म्हणजे ऑलमोस्ट. थोडीशी छान अशी तळली की मग आपण सगळ्या टाकून घ्यायच्यात. तर ही आपल्याला एक टाकून बघायची अगोदर कशी झालेली आहे. तर अशी मस्तपैकी छान अशी फुललेली पण आहे आपली व्यवस्थित शंकरपाळी आहे बघा. तर हे फुललेलं आपण बाकीच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्याही टाकून घेतोय. आणि तळताना पण आपल्याला खास ही काळजी घ्यायची की आपण तेलात टाकलेल्या ज्या शंकरपाळ्या असतात चिटकलेल्या असतात बऱ्यापैकी. तर आपण मोकळं करायला डायरेक्टली जाऊ शकतो. पण काही गरज नाही कारण की त्या ऑटोमॅटिकली मोकळ्या होतात तेलात टाकल्यामुळं. तर त्याच्यामुळे त्याला जोपर्यंत त्याचा जो फेस आहे, तर तोपर्यंत आपल्याला काय हलवायच्या नाहीत. जेणेकरून आपला शेप हा आकार हा व्यवस्थित राहील आणि चिटकून पण बसणार नाही. त्या ऑटोमॅटिकली मोकळ्या होतात आणि फुलतात पण छान अशा. नाहीतर जर तुम्ही जर डायरेक्टली टाकल्या आणि थोड्याशा मोकळ्या तेलात डायरेक्टली करायला गेल्या, तर त्या चिटकून आकारही बिघडू शकतो. आणि मोहन पण आपल्याला परफेक्ट टाकायचंय, जेणेकरून आपल्या अशा शंकरपाळ्या व्यवस्थित तेलात टाकल्यानंतर तळतील. जर मोहन देखील जर जास्त झालं, तरी आपल्या शंकरपाळ्या काही वेळेस तेलामध्ये विरघळत पण असतात आणि कडक पण होतात ॲक्चुअली साखर जर व्यवस्थित नाही प्रमाणात झाली तर. तर हे आपल्याला याच पद्धतीने छान असं व्यवस्थित परफेक्ट प्रमाण घेऊन करायचंय. म्हणजे जेणेकरून आपल्या ज्या शंकरपाळ्या फसणार नाहीत, एकदम व्यवस्थित होतील. तर आपल्याला लाईट ब्राऊन वरती छान अशा तळून झालेल्या आहेत शंकरपाळ्या. तर ह्या शंकरपाळ्या ज्या मी काढून घेणार आहे एका ताटामध्ये. तर ह्या आपण शंकरपाळ्या काढून घेऊ आपण छान अशा ताटात एका. तर याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या देखील शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. आपल्याला फक्त टाकल्यानंतर आहे ना, फक्त हात लावायचा नाही. जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या व्यवस्थित तळल्या जाणार नाही. म्हणजे आखारी देखील म्हणजे खराब होईल. तर ह्या शंकरपाळ्या ऑलमोस्ट माझ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. तर ह्या बघा शंकरपाळ्या अतिशय सुंदर आणि अतिशय खुसखुशीत आणि विथ लेयर्स छान झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे मला शेअर करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण अशाच भेटू पुढच्या रेसिपीला नवीन. तोपर्यंत बाय.